Thermal properties of matter. This is lecture number 4. Today we are going to see some numericals on the same topic, unsolved numericals. बघा, पेज नंबर 140 वरती सॉल्व द फॉलोइंग प्रॉब्लेम्स असं त्या ठिकाणी क्वेश्चन आहे. त्यातलं पहिलं न्यूमरिकल आपण बघूया. ए ग्लास फ्लास्क has volume 1 into 10 raised to minus 4 meter cube. It is filled with a liquid at 30 degrees centigrade if the temperature of the system is raised to 100 degrees centigrade. How much of the liquid will overflow. Coefficient of volume expansion of glass is 1.2 into 10 raised to minus 5 per degree centigrade, while that of the liquid is 75 into 10 raised to minus 5 per degree centigrade. बघा, एक्झाम्पल आपण नीट वाचूया. आपल्याला काय काय गिवन क्वांटिटीज आहेत त्या लिहाव्या लागतील. सोल्युशन लिहूया आपण इथं. ए ग्लास फ्लास्क हॅज व्हॉल्यूम 1 into 10 raised to minus 4 मीटर क्यूब. तुम्हाला या ठिकाणी व्हॉल्यूम दिलेलं आहे बघा. V equal to 1 into 10 raised to minus 4 meter cube. It is filled with a liquid at 30 degrees centigrade. If the temperature of the system is raised to 100 degrees centigrade. बघा, आपल्याला इनिशियल टेम्परेचर वाटलं तर त्याला T1 म्हणूया, 30 डिग्री सेंटीग्रेड, आणि त्याच याचं फायनल टेम्परेचर आपल्याला 100 डिग्री सेंटीग्रेड दिलेलं आहे. हाऊ मच ऑफ द लिक्विड विल ओव्हरफ्लो. किती लिक्विड ओव्हरफ्लो होईल असं आपल्याला विचारलेले. आणि अजून काय दिले बघा, कोएफिशिएंट ऑफ व्हॉल्यूम एक्सपान्शन ऑफ ग्लास मी वाटलं तर गॅमा जी लिहितो. गॅमा जी इक्वल टू 1.2 into 10 raised to minus 5 per degree centigrade. While that of the liquid, gamma L equal to 75 into 10 raised to minus 5 per degree centigrade. या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. आता इथं काय करायचं बघा, तर लिक्विड हे फ्लास्क मध्ये ठेवलेलं आहे आणि ते फ्लास्क आपण हीट केलं. मग काय होणार आहे, एक्सपान्शन होणार आहे लिक्विडचं प्लस फ्लास्कचं. आणि मग जे काही जादाचं लिक्विड एक्सपांड होईल दोघांच्यातलं ते लिक्विड ओव्हरफ्लो होणार आहे. तर त्याने विचारले हाऊ मच ऑफ द लिक्विड विल ओव्हरफ्लो. म्हणजे आपल्याला व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड that will ओव्हरफ्लो किती असेल तो विचारलाय तुम्हाला. बघा आता, increase in volume of glass flask is equal to, मला लिहिता येईल V
गॅमा जी इंटू T2 मायनस T1 आणि दुसरं इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ लिक्विड हा मिळणार आहे त्या ठिकाणी व्ही इंटू गॅमा एल इंटू T2 मायनस T1 आणि मग त्यामुळं देअरफॉर व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड that will overflow किती लिक्विड ओव्हरफ्लो होईल तर ते आपल्याला व्ही इंटू गॅमा एल T2 मायनस T1 मायनस व्ही इंटू गॅमा जी T2 मायनस T1 दोघांचे आपल्याला सबस्ट्रॅक्शन करावे लागेल विच इज इक्वल टू वी कॅन राईट हिअर व्ही इंटू T2 मायनस T1 व्ही इंटू T2 मायनस T1 आणि आपल्याला या ठिकाणी गॅमा एल मायनस गॅमा जी काय होईल बघा व्हॉल्यूम आपल्याला दिलाय 1 इंटू 10 रेस टू मायनस 4 T2 मायनस T1 म्हणजे आपल्याला 100 मायनस 30 इथं लिहितो मी 100 मायनस 30 आणि इथं काय होईल गॅमा एल 75 इंटू 10 रेस टू मायनस 5 मायनस 1.2 इंटू 10 रेस टू मायनस 5 आता आपण हे सोडवूया बघा 100 मायनस 30 मी 17 लिहितो इंटू 75 मायनस 1.2 हे मला इथं मिळेल 73.8 आणि 10 रेस टूचा एकत्र जर विचार केला तर -4 आणि हे -5 मला 10 रेस टू -9 लिहिता येईल आणि हे जर सोडवलं तर 5166 इंटू 10 रेस टू -9 लिहिता येईल आपल्याला किंवा आपल्याला 5.166 इंटू 10 रेस टू -6 मीटर क्यूब हे तुमचं काय असणार आहे आन्सर असणार आहे हे आपलं फायनल आन्सर असणार आहे तर हे आपलं पहिलं एक्झाम्पल आपण आता दुसऱ्या एक्झाम्पलकडे वळूया Second, which will require more energy, heating a 2.0 kg block of lead by 30 Kelvin or heating a 4 kg block of copper by 5 Kelvin अजून आपल्याला काय दिले बघा स्पेसिफिसिटी एस लीड इज इक्वल टू 128 जूल kg -1 k -1 S copper is equal to 387 joule kg -1 means per kg Kelvin -1 ठीक आहे सोल्युशन लिहूया आता त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय काय गिवन आहे तर त्या ठिकाणी आपल्याला विच विल रिक्वायर मोर एनर्जी हिटिंग 2 kg block of lead or by 30 k or heating a 4 kg of block of copper तर मला या ठिकाणी मास दिलंय लीडचं ml इक्वल टू 2 kg आणि कॉपरचं पण मास दिलंय mc इक्वल टू 4 kg त्यानंतर स्पेसिफिक हीट दिले तुम्हाला SL इज इक्वल टू 128 जूल
kg -1 केल्विन -1 आणि स्पेसिफिक हीट कॉपरसाठी या ठिकाणी आपल्याला दिली 387 जूल kg -1 k -1 आणि डेल्टा TL लीडसाठी फरक जो दिलाय डेल्टा TL इक्वल टू 30K आणि डेल्टा TC इक्वल टू 5K हा फरक दिलेला आहे. आता आपण सोल्युशन घेऊया. बघा मला इथं QL इक्वल टू ML SL डेल्टा TL मग काय होईल इथं 2 × 128 इंटू मला इथं 30 दिलं. हे जर मी सोडवलं तर मला 7680 जूल्स ही तुम्हाला लीडसाठी. आता आपण QC कॉपरसाठी QC इज इक्वल टू MC QC डेल्टा TC. NC किती माझ्याकडं 4 QC माझ्याकडं 387 इंटू 5 आणि जर सोडवलं तर मला इथं 7740 joules means therefore copper block will require more energy. हे आपल्याला आन्सर येणार आहे. तर हे आपल्याला सेकंड. तिसऱ्याकडे वळूया आपण आता. थर्ड एक्झाम्पल. specific latent heat of vaporization of water is 2.26 into 10⁶ joule per kg. Calculate the energy needed to change 5.0 gram of water into steam at 100 degree centigrade. सोल्युशन. त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा गिवन काय सांगितलं इथं तर लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन तुम्हाला दिली. लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन LV इज इक्वल टू 2.26 into 10⁶ joule per kg. Calculate the energy needed to change 5 gram of water. मास दिले वॉटरचं 5 ग्रॅम म्हणजेच काय करता येईल 5 into 10⁻³ kg. आणि काय सांगितलं तर टेम्परेचर डिफरन्स T2 - T1 हा आपल्याला दिलाय 100 डिग्री सेंटीग्रेड आणि तुम्हाला Q काढायला सांगितलं. बघा स्ट्रेट वे फॉर्म्युला आहे Q इक्वल टू M LV इंटू T2 - T1. मास आहे आपल्याकडं 5 × 10⁻³ LV आपल्याकडे 2.26 इंटू 10⁶ आणि टेम्परेचर डिफरन्स 100 मी वाटलं तर 10⁻² लिहितो. आणि हे जर सगळं सोडवलं तर 11.3 इंटू 10⁵ joules Q इक्वल टू आणि हे आपलं आन्सर असणार. चला पुढच्या एक्झाम्पलकडे वळूया. चौथे एक्झाम्पल. A metal sphere cools at the rate of
0.05 degree centigrade per second when its temperature is 70 degree centigrade and at the rate of 0.025 degree centigrade per second when its temperature is 50 degree centigrade. Determine the temperature of the surroundings and find the rate of cooling when the temperature of the metal sphere is 40 degree centigrade. सोल्युशन आपण गिवन लिहू पहिल्यांदा. काय म्हटलं? ए मेटल स्फिअर कूल्स ॲट द रेट ऑफ 0.05 डिग्री सेंटीग्रेड पर सेकंड वेन इट्स टेम्परेचर इज 70 डिग्री सेंटीग्रेड. म्हणजे तुम्हाला पहिला रेट ऑफ कुलिंग d(θ1/dt) हा दिलाय तुम्हाला या ठिकाणी 0.05 आणि त्यावेळी तुम्हाला θ1 किती दिलाय? 70 डिग्री सेंटीग्रेड. And at the rate of 0.025 dθ2/dt हा दिलाय तुम्हाला 0.025 आणि ह्या वेळेचं टेम्परेचर दिलंय θ2 = 50 डिग्री सेंटीग्रेड. त्यांनी काय म्हटलंय? डिटरमाइन द टेम्परेचर ऑफ द सराउंडिंग, म्हणजे θ0 हे रूम टेम्परेचर तुम्हाला मिळवायचंय. आणि दुसरं काय मिळवायचंय? फाइंड द रेट ऑफ कुलिंग वेन टेम्परेचर ऑफ द मेटल स्फिअर इज 40 डिग्री. dθ3/dt हा मिळवायचा आहे. कधी? तर θ3 तुमचा किती असला पाहिजे? 40 डिग्री सेंटीग्रेड. बघा, न्यूटन्स लॉ ऑफ कुलिंग वरती बेस्डचं हे एक्झाम्पल आहे. काय न्यूटन्स लॉ ऑफ कुलिंग? तर dθ/dt इज इक्वल टू k इंटू θ - θ0 हा न्यूटन्स लॉ ऑफ कुलिंग आहे. मग आपण आता पहिल्यासाठी लिहूया 0.05 इज इक्वल टू k इंटू 70 - θ0 हे आपलं पहिलं इक्वेशन. आणि दुसरं 0.025 इज इक्वल टू k इंटू 50 - θ0 हे तुमचं दुसरं इक्वेशन आहे. आता हे दोन इक्वेशनवरनं मी सरळ काय करतो? पहिल्या इक्वेशनला दुसऱ्या इक्वेशननं डिवाइड करतो. म्हणजे 0.05 डिवायडेड बाय 0.025 इज इक्वल टू k 70 - θ0 डिवायडेड बाय k 50 - θ0. इथं हा k कॅन्सल होईल आणि इथं 2 इक्वल टू 70 - θ0 डिवायडेड बाय 50 - θ0 हे आपण इकडे आणूया. 100 - 2 θ0 इज इक्वल टू 70 - θ0. आणि मग काय होईल बघा? हे तिकडे न्यावं तर तुम्हाला θ0 इज इक्वल टू हे इकडे आणा 30 डिग्री सेंटीग्रेड. हे मिळालं तुम्हाला रूम टेम्परेचर, की जे तुम्हाला हे पहिलं विचारलेलं आहे. ठीक आहे. आता आपण हा लॉ तिथं मांडूया. dθ3 डिवायडेड बाय dt इज इक्वल टू k इंटू θ - θ0. तत्पूर्वी आपण ह्यातल्या एखाद्या ह्याच्यामध्ये θ0ची व्हॅल्यू घालून k काढूया. समजा मी θ0ची व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये ठेवली तर 0.05 इज इक्वल टू k इंटू 70 - 30 आणि मग k बरोबर काय होणार आहे? 0.05 डिवायडेड बाय 40 आणि ही व्हॅल्यू आपण तिथे टाकूया. काय होईल? 0.05 डिवायडेड बाय 40 इंटू θ आपल्याला दिला या ठिकाणी 40 मायनस θ0 आपल्याला आलाय 30. म्हणजे काय होईल? 0.05 इंटू 10 डिवायडेड बाय 40 हे इथं जाईल. आणि मग 0.05 डिवायडेड बाय 4 0.0125 हे आलं तुमचं dθ3/dt
आणि हे आपलं अँसर असणार आहे. ठीक आहे. आणि ह्याला युनिट आपण देऊन टाकू लागलीच. काय असणार आहे तर डिग्री सेंटीग्रेड पर सेकंद. ठीक आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे मांडता येईल. हे आपलं अँसर असणार आहे. तर हे आपलं चौथं एक्झाम्पल झालेलं आहे. पुढच्या एक्झाम्पलकडे वळूया आपण. बघा आता 5th example. The volume of a gas varied linearly with absolute temperature if its pressure is held constant suppose the gas does not liquefy even at very low temperature. At what temperature the volume of the gas will be ideally zero. सोल्युशन कडे वळूया आपण. पूर्णपणे थेरॉटिकल बेस्ड आहे त्यामुळे ते काही जास्ती मांडायचं नाही आपल्याला इथं. PV इक्वल टू NRT हे तुमचं एक आयडियल गॅस इक्वेशन आहे. मग V टेन्स टू 0, T टेन्स टू 0. V टेन्स टू 0, T टेन्स टू 0. आणि हे कधी होणार आहे तर 0 केल्विनला. आणि 0 केल्विन म्हणजेच काय तर -273.15 डिग्री सेंटीग्रेडला हे आपलं अँसर असणार आहे. हे सोडवायचं काहीच नाही. V टेन्स टू 0, T टेन्स टू 0. मग 0 डिग्री केल्विन म्हणजेच काय असणार आहे तर -273.15 डिग्री सेंटीग्रेड. तर हे आपलं 5वं एक्झाम्पल. 6th. आता हे एक्झाम्पल लिहित नाही, बरंच मोठे. इन ओल्डन डेज while laying the rails of trains, small gaps used to be left between the rails section to allow for thermal expansion. म्हणजे जुन्या काळामध्ये काय व्हायचं तर रूळ जोडत असताना त्या दोन रूळच्या मध्ये थोडासा गॅप ठेवायचे. सपोज द रेल्स आर लेड ॲट रूम टेम्परेचर 27 डिग्री सेंटीग्रेड इफ द मॅक्झिमम टेम्परेचर ऑफ द रिजन इज 45 डिग्री सेंटीग्रेड. म्हणजे बघा तुम्हाला या ठिकाणी टेम्परेचर डिफरन्स दिलेलाच आहे. मी इथं सोल्युशन लिहिताना आपल्याला गिवन मध्ये काय लिहिता येईल बघा तर डेल्टा टी हा टेम्परेचर डिफरन्स मला 45 वजा 27 हवं तर मी करतो. इथं काय होईल ते 18 डिग्री सेंटीग्रेड हा टेम्परेचर डिफरन्स दिला. नंतर काय अँड द लेंथ ऑफ इच रेल सेक्शन इज 10 मीटर. तुम्हाला लेंथ दिली प्रत्येक रेल सेक्शनची 10 मीटर एवढी दिली. what should be the gap left given that alpha एक तुम्हाला दिलाय 1.2 into 10⁻⁵ per डिग्री केल्विन फॉर द मटेरियल ऑफ रेल सेक्शन. आणि तुम्हाला काय विचारलंय तर किती गॅप ठेवायचा म्हणजे त्या रूलची जेवढी लांबी वाढणार आहे तेवढाच आपल्याला गॅप हा ठेवायला लागेल. तुम्हाला एल विचारलेला आहे. मग आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे बघा. काय फॉर्म्युला इथं तर हा जो एल आहे चेंज इन लेंथ इज एल इज इक्वल टू अल्फा एल डेल्टा टी. अल्फा किती आपल्याकडं 1.2 into 10⁻⁵. एल किती आपल्याकडं 10 आहे आणि डेल्टा टी आपल्याकडं 18 आहे. आणि हे जर आपण सोडवलं तर ते आपल्याला मिळणार आहे 21.6 into 10⁻⁴ किंवा मला असं म्हणता येईल 2.16 into 10⁻³ मीटर किंवा मला असे म्हणता येईल इथं 2.16 मिलीमीटर
एवढा गॅप तुम्हाला 2 रेल्सच्या मध्ये ठेवावं लागेल. तर हे आपलं 6वं एक्झाम्पल आहे. चला आपण पुढच्या एक्झाम्पलकडे वळूया, 7व्याकडं. एक्झाम्पल नंबर 7 मी लिहित नाही, डायरेक्ट घेतो इथं. इन ए रँडम टेम्परेचर स्केल, काय म्हटलंय, सॉरी, ए ब्लॅक स्मिथ fixes the iron ring on the rim of the wooden wheel of a bullock cart. The diameter of wooden rim and the iron ring are 1.5 and 1.47. म्हणजे आपल्याला 2 डायमीटर दिलेत बघा. D1 इक्वल टू 1.47 मीटर आणि D2 तुम्हाला इथं दिलंय 1.5 मीटर. ठीक आहे. नंतर ॲट रूम टेम्परेचर T1 तुम्हाला दिलंय 27 डिग्री सेंटीग्रेड. हे दोन्ही येते रूम टेम्परेचरला आहे. आता पुढे काय म्हटलं, तर टू व्हॉट टेम्परेचर द आयर्न रिंग शुड बी हीटेड सो दॅट इट कॅन फिट द रिम ऑफ द व्हील. आणि अल्फा आयर्न दिलेला आहे तुम्हाला. अल्फा आयर्न आत्ताच 1.2 इंटू 10⁻⁵ पर डिग्री केल्विन. मग आता हे आपल्याला दिले म्हणताना आपण काय करूया इथं, तर म्हणजे हेच 1.2 इंटू 10⁻⁵ पर डिग्री सेंटीग्रेड म्हटलं तरी चालतं. आता चेंज कितीचा होणार आहे बघा इथं, πD2 मायनस πD1. हा सरकम्फरन्स होणार. πD2 मायनस πD1 एवढा बदल होणार आहे त्या लांबीमध्ये. अल्फा πD1 ही ओरिजिनल लेंथ आणि चेंज इन टेम्परेचर T2 मायनस T1 म्हणजे मगाचाच फॉर्म्युला थोड्याशा फरकाने अल्फा एन डेल्टा टी. याला म्हणजे फक्त सरकम्फरन्स येणार आहे. मग काय होईल, T2 मायनस T1 इज इक्वल टू, इकडं आपल्याला D2 मायनस D1 पाय कॅन्सल होणार दोन्ही बाजूला, आपण अल्फा D1 टाकूया व्हॅल्यूज आपण 1.5 मायनस 1.47 डिवायडेड बाय 1.2 इंटू 10⁻⁵ इंटू 1.47. म्हणजेच काय होईल इथं बघा, तर आपल्याला त्या ठिकाणी आपण सोडवावं लागेल. ते आपण हे सगळं जर सोडवलं तर मला या ठिकाणी 1701 डिग्री सेंटीग्रेड T2 मायनस T1 हे तुम्हाला एवढं मिळणार आहे. आणि मग T2 बरोबर काय मिळणार, T1 प्लस 1701 डिग्री सेंटीग्रेड म्हणजेच हे 1728 डिग्री सेंटीग्रेड हे फायनल टेम्परेचर. आणि हे आपलं ॲन्सर असणार आहे. आपण आजच्या पिरियडमध्ये साधारणतः 7 एक्झाम्पल बघितली आणि राहिलेली काही 8 एक्झाम्पल हे आपण उद्याच्या पिरियडला बघूया. थँक्यू.